चलो बॉयज, टाइप्स ऑफ द प्लास्टिड्स. प्लास्टिड्सचे टाइप्स कोणते आहेत? क्लोरोप्लास्ट, क्रोमोप्लास्ट आणि ल्युकोप्लास्ट असे प्लास्टिडचे टाइप्स आहेत. त्याच्यामध्ये क्लोरोप्लास्ट जे काय आहे ते नॉर्मली आपण सगळ्यांनी ऐकलंय, विच इज रिस्पॉन्सिबल फॉर द फोटोसिंथेसिस, आणि याच्यामुळेच आपले जे काही प्लांट आहेत त्यांना ग्रीन कलर येतो. त्याच्यामुळे क्लोरोप्लास्ट हे सगळ्यांच्या ओळखीचे आहेत. पण खालचे दोन जे काही प्लास्टिड्स आहेत, क्रोमोप्लास्ट आणि ल्युकोप्लास्ट, हे जास्त ओळखीचे नाही. बरोबर आहे ना? चला मग क्रोमोप्लास्ट म्हणजे